हा ते फळा दिसणार समाज दिसा होईना सगळे आतमध्ये ते दिसतं. हा आतमधले हे आम्ही ते तुम्ही खातोय स्वतः आम्ही स्वतः आता कशाला स्वतः आणायची पिकवता, स्वतः खाता. आता कशाला 10 रुपयाची आणायची आम्ही स्वतः नमस्कार, मी मनीष सावंत, तुमचा होस्ट, तुमचा दोस्त आणि आमच्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. जिथे आपण गझालींचं कोकण या वेबसिरीज थ्रू मालवणी, कोकणी, मराठी विनोदी एपिसोड तुमच्यापर्यंत पोहोचवतो. आणि कोकण विथ मनीष या प्रोग्राम थ्रू स्वर्गीय कोकणातील विविधतेने नटलेल्या अनेक गोष्टी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो. तर पालेभाज्यांचं आपल्या आयुष्यात, आपल्या दैनंदिन आहारात जे आहे ते विशिष्ट महत्त्व आहे. वेगवेगळी जीवनसत्व आपल्याला त्याच्यातून भेटतात. पण आपण बाजारात जेव्हा जातो तेव्हा तुम्ही बघितलं असेल वेगवेगळ्या भाज्या तिकडे आपल्याला भेटतात, पण मार्केटपर्यंत त्या भाज्या येईपर्यंत अनेक रासायनिक प्रक्रियेतून ते जातात. जास्त पीक येण्यासाठी शेतकरी जे आहे त्याच्यात वेगवेगळे फवारण्या करतो, वेगवेगळी खतं घालतो, असेंद्रिय खतं घालून त्यांचं उत्पन्न घेतो. मार्केटमध्ये जास्त वेळ ते टिकून राहावे यासाठी वेगवेगळे त्याच्यावर लेप चढवले जातात. फळभाज्या तुम्ही बघितलेत तर फळा लवकर पिकावेत, लवकर मार्केटमध्ये यावेत यासाठी इंजेक्ट केले जातात त्यांना आणि लवकर पिकवले जातात. आकर्षक दिसावे, ग्राहकांचं जे आहे ते लक्ष खेचण्यासाठी त्यांच्यावर एक विशिष्ट पॉलिशिंग केली जाते. कॅन्सर, आपल्या पचनसंस्थेवर, त्वचारोग असे वेगवेगळे रोग जे आहेत ते बघायला भेटतात आजकालच्या आयुष्यात आपल्याला. पण कोकणात असं होत नाही. कोकणाची परसबाग असते, पोरसू जे असतं ते 100% शुद्ध असतं. त्याच्यात तुम्हाला वेगवेगळे खतांचा वापर दिसणार नाही. कीटकनाशके म्हणून त्याच्यावर काही फवारणी केली जात नाही. विहिरीचं शुद्ध पाणी त्यांना पोचवलं जातं आणि त्यातूनच जे काही पीक येतं ते घेतलं जातं. मुद्दाम खतांचा वापर करून, कीटकनाशकांचा वापर करून असं काही पीक घेतलं जात नाही. तर पांडुरंग सावंत एक शेतकरी आपल्या सोबत आज भेटणार आहेत. ते आपल्याला पूर्ण त्यांची परसबाग दाखवणार आहेत, पोरसू दाखवणार आहेत, त्यात काय काय पिकं घेतात हे दाखवणार आहेत. तर हा एपिसोड खूप इंटरेस्टिंग होणार आहे. आपण त्यांना भेटूया आणि त्यांची पूर्ण बाग पाहूया, कसं पीक घेतात, काय काय लागतं, कशी मेहनत घेतात, हे सगळं आपण आजच्या एपिसोडमध्ये मला दाखवणार आहोत. ही त्यांची सगळी पोरसबाग आहे. बाकीच्या शेतात तुम्ही बघितलं कारखान्यातील ट्रीटेड केलं पाणी जातं, सांडपाणी ट्रीटेड करून वापरलं जातं, खारट पाणी ट्रीटेड करून वापरलं जातं. पण इकडे तसं नाही. कोकणातील 100% शुद्ध विहिरीतील पाणी पूर्ण परसबागेला दिलं जातं. पांडुरंग सावंत हे आमचे शेतकरी. आता काय विहीर तुमची हो कधी मारलात कधी? आता जवळजवळ 10-15-20 वर्ष झाली. 20 वर्ष. आणि ह्या बागेत सगळं पाणी हुसून देतात अगदी घरापासून. मग कसं काढतात कसं पाणी? इथे पंप आहे का, पंपान मोटरीन सगळा फिरायतात का? सगळा फिरायचो. आता तुम्ही चालू केल्यात, पंप चालू केलात. हो. आता ह्या पाणी कसं असला संपूर्ण शेतीत जसं जसं आपले पाणी लागतं पाट केल्यात तुम्ही. पाट तयार केलं. पाटान प्रत्येक शेती पाणी जसं पाणी तसं प्रत्येकात पाणी लायचो. प्रत्येक पिकाकडे सोडल्यात जरा प्रत्येक पिकाकडे पाणी सोडलेलं असं. म्हणजे हे पाट काढून, हे बघा, हे पाट काढून असं पिका करूच्या आधी पाट तयार करू. आधी पहिले पाट तयार. जशी जशी लावणी करतो तसं तसं मग पाणी त्याच्यातून लावतो थोडा. म्हणजे आता ह्या आता सोडल्या की किती वगैरे चालू ठेवतो तुम्ही? किती वेळ चालू ठेवतो? जशी ही पूर्ण शेती जितकी आपल्याला सगळं एकदम येईना ना, टप्प्यात 4 दिवसांनी 2 दिवसांनी असा पाणी येत आहे. एका दिवसात सगळ्या शेती येईना ना पाणी. मग आता चालू केलं की किती वेळ चालू ठेवतात? 1 तास 2 तास? हो, 2 ते 4 तास पर्यंत चालू करतो. कंटिन्यू चालू. पाणी तर जायच राहतं. पाणी जायच राहतं. ह्या आता तर हे वाफे होतात. एका वाफ्यात एक पीक घेतलं जातं. आणि हे मातीचे बांध आहे. काका हे किती घातलं? ते पाणी बांधण्यासाठी प्रत्येक वाफ्याला वेगळं वेगळं पाणी लावतो. आता ह्या वाफ्यात पाणी गेला, फुल भरला, मग हे बंद करायचं. आणि ते पाणी मग दुसऱ्या सोडायचं, तिसऱ्या असं. हे फुल भरलं की हे बंद करायचं. तसं ते सुद्धा तसंच आहे. ते हे बघ, असं ओपन केल्यानंतर हे पाणी आतमध्ये जाणार आणि पाणी भरल्यानंतर पूर्ण आतमध्ये बंद करायचं. ते बघा तिथं तसंच. चला दाखवा तर तुमची बाग दाखवा. चला चला. उसून आता तुम्ही काढल्यात. मग ह्या पहिला पीक दिसतं.
कसला ह्या पीक चवळी सफेद चवळी. सफेद चवळी. हा मग अजून चवळी येऊन नव्हती ना ह्याची काही इली वरती इली. वरती बघ सगळं पाणी लावून ह्या केलं ना. अशी जाऊया चला चौकशी. तर ही कसली चवळी? ही देशी चवळी. देशी. हा एक काढू? हो काढा. तुमका होई तशी काढा. ही देशी चवळी. देशी चवळी ही बघा. ही घर पिकली मोठे आहे. घर पिकली आता नाही. हा पिकली तयार झालेली आहे. काढूचीच असा ही. आणि ते ती गावठी चवळी. आता ही पिकली तर म्हणजे फुल ही पिका होई का अशी करकरीत जाऊ होई ना तरच हे आता काढता. बडाईली मग झाली. तीच म्हणजे आता अशी काढणार ना तुम्ही? ना ही ना हिरवी. ना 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 ही ही हिरवी ही अशी अशी काढतो. अशी पिका होई. पिकाव होई अशी सफेद मगच जाऊन होई. काढतात तुम्ही. सफेद जाऊन होई. सफेद झाल्या उपरांत काढतात. हा सफेद झाल्या उपरांत तर काढतो. हे चवळीचं पीक पहिलं. मोठी ही चवळी सफेद ही मोठी गावठी गावठी आणि ही देशी. ही देशी चवळी आणि ही गावठी चवळी. थोडं गावठी चवळी जी आहे ती आकार छोटा कमी आहे आणि ही थोडी मोठी आहे. मोठी तर ही दोन पिकं झाली. या पुढे आता हे काय? हे वाली. मालवणी एका वाली म्हणतो. वाली म्हणतो. हा याचो एक काढू मग. काढा तुमका होय तसे काढा. त्याचे बघून घ्या काढून तुमका बघू आहे ना. हे हिरवे हिरवे. हा आता ह्याचा काय करतात? भाजी ते करतात. अशी ही ही हीच त्याला. हे काढ पिकल्याच्या नंतर काढतो. आणि हे हिरवे काढू तिला ना ना भाजी. भाजी हे हिरवे ना हे सुद्धा पिकल्यानंतरच काढूचो. हा हा हा. हे सगळी ही टिकाऊ ही. आणि मग हे याचं कडधान्य वगैरे कडधान्य धान्य चवळी मी बाजारात हाडतो ना चवळी तशातली ही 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 ती ते गर दाखया तसे मोठे असतात गर ते. ही कुठली मोठी भाजी होता ह्याच्या हातीतली लांब चवळी. ह्याची भाजी होता. भाजी होता आणि सुकी काढून ठेवल्यानंतर ही कायमस्वरूपी आमटी करण्यासाठी ही टिकाऊ येतात. म्हणजे भाजी करतात, आमटी करतात आणि कडधान्यात सुद्धा वापर. हे 12 महिने ही वापर 12 महिने बरोबर. ही वाल वाल आणि हे दोन ही 12 महिने वापरूची. काढून सुकवून त्याची प्रक्रिया केली म्हणजे ही 12 महिने वापरूच्यासाठी येतात. हे नुसते हंगामी नाही. हे तीनही वस्तू तशोच. तर ही वाल आणि हे सगळे चवळी. चवळी. चला पुढे जाऊया. या कांदे हे रोगन. तर हे का चवळी बारीक बारक्यात बारकी चवळी. म्हणजे चवळीचोच प्रकार वाली चवळी. हे जरा बारीक येतात का? ही बारीक एकदम बारीक. पण रोगाक प्रतिकार. रोग प्रतिकारक क्षमता जी असते ती जास्त असते. हयतो हयतो दिसता. हिरवी गार एकदम. हे कुळी. ही आहे खालती आहे ना. चला हे कुळी. कुळी कुळी जातो म्हणजे काही मालवणी भाषेत या कुळी. कडूचं लागतं त्यांच्या. काढून बड हो काढा. हे काढून मुनासून काढू तिला. काढा मुनासूनच काढू होय ती अशी अशी. हा आणि- कुपळून काढू होय सगळा. हा ही बघा ही हा हयते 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 काढून त्याचे बडवशो. बडवून काठीन बडवून ह्याची कुळीत तयार होतं. मालवणात आणि वेंगुर्ला म्हटलं तरी मालवणी म्हटल्यानंतर प्रसिद्ध कुळीत. कुळीत सगळ्यात फेमस. थेंब सगळीकडे कुळी गेलात तरी हे कुळी. ही चवळी ही फजाव चवळी म्हणा. मोठी असते. काढोफळ पण वेगळे पद्धतीने येतात. अजून ती येऊन ना. ती अजून येऊन ना. ही कशी ह्या काय कांद्याचा बी. कांद्यासाठी आता जे देशावर कांदे करतं त्याचा असा बी तयार करूचा लागता असं. ह्या पद्धतीत. आणि मग नंतर त्या बी काढून मग लावणी करतात. बी काढून लावणी बी परत उगवणी करून ह्याची उगवणी करून ह्या बियाण्याची मग ती ऊल तयार जाता. आणि मग ती एक एक काठी मग लावतात ना. ओके ओके ओके. एक काठी लावतात. ह्याचा बी काढून ह्या बी फक्त रुजत घालून ती बरी रोप इतकी इल्याच्या नंतर ती मग लावणी करायची. मग त्याचे कांदे खाली एवढे जातात. बरोबर. कांदे आता तुम्ही लायलेत ना. बघूया चला कांद्यांचा काय विषय झाला तो. चल ह्याच्यातली काढा दाखवण्यासाठी ही अशी. हे कांदे जे आहे ते लावलेले आहे. हे काढू. काढा हे काढा. हे कांदे दाखवा तुम्ही. हे काढा तुम्ही. हे बघा असे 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 कांदे सुरुवाती होतात. ओके. हे कांदे आहेत. रोग तो सोडून द्या. नंतर जरा मोठे झाल्यानंतर ते व्यवस्थित त्यांना आकार येतो. मगाशी बी बघितलीत ना. त्याच्यानंतर ते बिया काढून एक एक लावली जातात. त्याच्यानंतर कांदा हा तयार होतो. ओके. काका ह्या सांगा काय मग ह्या सांगा. ही भाजी.
ही कसली भाजी? लाल भाजी. लाल भाजी. हा. लाल भाजीची आधी भाजी करून रोप काढून ही पेरलेली आणि पेरल्याच्या नंतर ही मोठी झाल्या पुढच्या वर्षी बियाण्यासाठी ठेवलेली. आता ह्या बी गावतला ह्या सुकल्याच्या सुकल्यानंतर ही लाल भाजीचा बी गावतला तर पुढच्या वर्षी भाजी पेरू परत पेरूचा आहे. ओके ओके. आणि ही हिरवी दिसत ती भाजीचे प्रकार. आणि हे बघ मध्ये मध्ये गाजर पण लावले. गाजर हे बघ, दाखव रे खाली. ही गाजराची शेती केली. गाजर गट्ट्याचा बी तिकडे असा. ये बघूया. गट्टे ये रे गट्टे. हे भाजीच कांद्याचाच प्रकार होतो. बरोबर. हे सांगा. हे मिरची. हे बघा मिरची. हे काढा मिरची. ही बघा हे बघा अशी सगळे मिरची आहे. हा. मिरची कशी लावचे काका? ती तरू काढून ही बियाणे हे मिरची ही सुकवून चांगली करून ह्याचं बी सुकवून ठेवून मग नंतर ते रुजर कांद्यासारखे कांदे आणि मिरची मग सुकवतात आणि नंतर बी लायतं. बी तरव काढून ही जशी कांद्याचं जसं बी काढला ना तसं ह्या मिरचीचं तसंच बी काढू तयार करू मग रोप काढून लावू ह्या. बरोबर. मिरची ही रोप लावू ह्या. जशी कांद्याचा रोप लावतो ना तशी मिरचीची रोप लावू होई. ही सर पण मिरची हे मिरची हे गट्टे बन. हे बघा हे गट्टे हे बघा हे असे गट्टे. हे गट्ट्याचं बी आहे. हा गट्टे म्हणा. याची डायरेक्ट भाजी करतात ना? ह्याची डायरेक्ट किसून भाजी करायची. किसून भाजी कोबी सारखं. कोबी अशी ह्याने काढतं. आणि कोबी जरा मोठं असतं. आदळ्यान कापतात आणि ही चांगली किसून काढून होई. एकदम घट्ट असता ही. ओके. एकदम घट असता. ह्याची एकदम किसून काढून कांदा जसा किसणीवर जसा घासतात ना त्या पद्धतीने गाजर बिजर कसो घट तसो घड तसो किसून ह्या करू. किसून गाजराचीच तरा घट्ट एकदम. थंयसर जरा नाचणं बघूया. तर ह्यो नाचणं आहे. याचं पीठ काढून मग भाकऱ्या करतात. सगळ्यात चविष्ट आणि सगळ्यात आरोग्याला लाभदायक अशा भाकऱ्या. ह्याची प्रक्रिया केल्याच्या नंतर नाचण्याची भाकर ही जगात प्रसिद्ध. प्रसिद्ध डॉक्टराकडून तुम्हाला चांगलं औषध ते हे. बरोबर. नाचण्याची भाकर नाचण्याची भाकर प्रकृती चांगली होणार. बरोबर. आणि काय झालं ना? तर आजोबा याक सांगा, या कांद्याचं पीक लावला ना नंतर किती वेळ लागतो त्याला पूर्ण होईपर्यंत? 3 महिने लागतात. एकाक 3 महिने. आणि ह्यो गट्ट्याला जवळजवळ 1 महिना. आणि वालीचा जवळजवळ 3 महिने. आता तुम्ही त्या लायलात ना, उभे करून लायलात सगळे काठी. ते किती लायलात? त्या वाली जे आहे जे ना ते टेकाशिवाय वर चढत नाही. असं सरपटत जात नाही जमिनीवरून. वेल ते सरपटत होत जात नाही म्हणून त्याच्यासाठी टेक लावावे लागतात. आणि वर वर चढल्याच्या नंतर त्याला फुलं बिलं येऊन एवढ्या लांब शेंगा येतात. मग चांगले शेंगा येतात वर लावल्यानंतर ना. खाली ती होत नाही. चवळी ही खाली होते. बरोबर. जमिनी चवळी फजाव हे गट्टे वगैरे खाली होतात. पण वाली जी आहे ती वर होते. खाली ती होत नाही. बरोबर. का? आणि पाणी जे आहे ना तुम्ही लावता ते कसं लावता? दररोज लावता? नाही ते आठवड्यात लावायचं. आमची ही जमीन जी आहे जी ना आमची ही जास्तीत जास्त पाणी ह्या जमिनीला लागते. देशावर जमिनीला घाटावरच्या जमिनीला कसं, काळी जमिनीला कमी पाणी लागतं. आपल्या इकडे आपल्याकडे जास्त पाणी लागतं. लावावं लागतं. 4 दिवसांनी. मिरचीला 4 दिवसांनी पाणी. कांद्याला रोज पाणी लावा. कांद्याला रोज पाणी. मिरचीला 4 दिवसांनी पाणी. आणि ही भाजी बिजी आहेत सगळं. त्याला भाजी बिजी ही जर केली असत तर त्याला 1-2 दिवस आड करून पाणी लावायला. पण पाणी जास्त पाणी लावावं लागतं. आता मग ह्याचं जे बी आहे, बीज जे प्रत्येक पिकाचं आहे ते कुठून आणलं? ते आम्ही स्वतः बी घालून आम्ही कांदे रुजत काढून त्याचं बियाणा काढतो. कांदे रुजत घालून बियाणा यायल्यानंतर त्याची चांगली फुलं येतात. ती फुलं जवळजवळ 6 महिने लागते त्याला फुलाला. तेवढी ती फुलं चांगली झाली मग ती काढून त्याची सुकवून त्याची चांगली प्रक्रिया करून ठेवतो. आणि मग नंतर सीझन म्हणजे दिवाळीच्या टायमाला त्याचं सीझन येते. मग त्या सीझनच्या टायमाला ते जमीन चांगली भुसभुशीत करून ते जमिनीत पेरावं लागतं. पेरल्याच्या नंतर त्याला रोज शिपावं लागतं पाणी.
शिंपावर झारीन. 2-3 महिने शिंपावर नाही 1 महिना. 1 महिना झाडीन पाणी त्यावर लावून ते रोप मोठे करावे लागतात. नंतर आणि ते लावणी लायक ते रोप आले मग ते रोप काढून मग दुसऱ्या जाग्यावर ते एक लावावं लागतं. दुसऱ्या जमिनीवर चांगलं वेगळीकडे करावं लागतं आणि बी काढून मग सेपरेट एक लावावं लागतं. आता तुम्ही सगळी ही पिकं करता मग बाजार असून काय आणावं लागतं? नाही तसं आम्ही स्वतः इकडे स्वतः सगळं. आता हे जे आता वाली दाखवले, नाचणी केले, कांदे मिरची केली, नैसर्गिक सगळं करता आणि स्वतः करून स्वतः आम्ही घरून नैसर्गिक आम्ही काही आणत नाही जास्त. बाहेरून काय आणत नाही. बाहेर जास्त नाही. भात आम्ही स्वतः पिकवतो, नाचणी आम्ही स्वतः पिकवतो. आणि मला एक सांगा, आता तुम्ही बाजारात बघितलं जे बाहेरून वरून वगैरे येतात ते मोठमोठ्या भाज्या, पण त्याच्यावर खत फवारणी वगैरे प्रचंड करावी लागते. तर तुम्ही ह्याच्यात काय खत वगैरे टाकता किंवा फवारणी काय करता तुम्ही? फवारणी आम्ही जास्तीत जास्त काय करत नाही. शेणखत वापरतो, शेणखत वापरतो आणि मशागत चांगली करतो. आणि ह्याच्यावर रान जे आहे, जे ना जमिनीतलं रान उगवून येणार, ती भयंकर त्याची मेहनत घ्यावी लागते. काढावं लागतं रान जे आहे ना ते चांगलं काढावं लागतं. ह्या पिकाला मग धक्का पोहोचतो ना, तर ह्या पिकाला तो धक्का पोहोचतोय. पण जास्तीत खत वापरत नाही. ही मेहनत आम्हाला जास्त करावी लागते. आणि हे तुम्ही तुमचं घराचं वगैरे सगळं भागलं ह्या भाजीतून, मग उरलेली भाजी काय करता? उरलेली भाजी मग आम्ही बाजारात गेली तर आम्ही ती मागतील तशी त्या दारात देऊन टाकायची. कोण बसतोय एक गिरायक बघा, आम्हाला शेतकऱ्याला वेळ कुठं हा. आणि जो गिरायक येणार तो मग वर खाली करणार भाव की नाही 20 रुपये नको 10 रुपये द्या. मग शेवटी तो कंटाळतो. धंदा म्हणून करत नाही तो. आणि आपला शेतकरी तसा नाही की रस्त्यावर आणून सगळे नाही, धंदा म्हणून करत नाही. त्या वेळाला मिळेल ते घेतो आणि आपल्या घरी बाजारात जातो आणि बाजारात जाऊन विकतो. पण जास्त आपली लोक कसे वरचे येणारे भाजीच घेतात, खातात. ते रासायनिक खतांपासून आहाने त्याच्यात फवारणी झालेली असू दे तेच खातात. यांच्याकडे जास्त लक्ष देणं नाही. तर त्याच्याबद्दल काहीतरी सांगा ना तुम्ही लोकांना की हे खरे भाजी पौष्टिक. पण आमच्या गावठी पद्धतीत काही लोक असत ना ते घरोघरी तयार करतात. जास्तीत जास्त बाजारातले काय आणावे लागत नाही. परसबाग असतात, परसबाग प्रत्येकाची कोकणात आहेच. त्या बाजाराच्या अवलंबन ते बाजारातलं आणलं आणि मग आपण खायला मिळेल असं कोण नाही. जास्तीत जास्त लोक हे आपलंच हे करतात. हो. आता किती वर्ष तुम्ही ही बाग करताय? ही बाग आम्ही आता आमचं पारंपरिक हे चालतच आलेलं आहे. हे काय ह्याला लिमिट नाही. आईने वडिलांनी केलं, आम्ही करतो, आमची आता मुलं करणार, हे आमचं चालूच आहे. पिढ्यानपिढ्या आमचं चालूच आहे. ह्याच्यात बदल काय नाही. आता तुमचा मुलगा करणार, करतोय ना. हे का मुलगा करतो, बायको करतोय, सुनी सगळे हे आमचं पोटाच्या उदरनिर्वाहासाठी किंवा आपलं स्वतः भागण्यासाठी हे आमचं कायमचं चालूच आहे. पण हे भाज्या खाऊन कसं काय रोग आरोग्य आम्हाला चांगलं, आरोग्य खणखणीत काय जास्त टेन्शन घ्यायची गरज नाही. आता बाजारातले खातो ते कसे तितक्यापुरती चांगले वाटतात, नंतर जरा रोग येत जातात आणि त्रास होतो अशी म्हणतात. आणि आम्हाला काय तो अनुभव नाही. आम्हाला ती आणावी लागत नाही. तुम्ही खात पण नाही. आम्ही ती खातोय. आम्ही स्वतः आता कशाला आणायची, स्वतः खाता. आता कशाला 10 रुपयाची आणायची. आम्ही स्वतः आता हे बघा वाली आहे बाजारात. आता वाली बघा कितीतरी बाजारात आहे. आमची आता हे स्वतः वाली आहेत, ही मिरची आहे, कांदे आहेत, नाचणे, सगळे आमचं हे पीक आमचं स्वतःच घरगुतीच आहे. उलट आमचे माड आहेत, भोपळी आहे. माड लावले तर नारळ मिळतात, सुपारी मिळते. आता तुमची पीक ना मी बघितली की हे कांद्याचं पीक जरा खराब झालं. काय तुम्हाला रोगामुळे, निसर्गामुळे हे माझ्या आयुष्यात कधी असं घडलेलं नाही. आणि ह्या परिसरात असं घडलेलं नाही आमच्या. पण तुम्ही खत वगैरे फवारणी खतामुळे काही नाही, खत नाही, औषध नाही, काय नाही वापर. पण रोगाच्या ह्याने हे असं झालंय. मग सरकारकडून काय तुम्हाला मदत काही मिळालेली नाही अजून. आमच्याकडे ते लोक लक्ष देत नाही. ते पण आहे आपल्या कोकणातील माणसाकडे. कोकणातला माणूस म्हणतात ते सुखी समाधानी आहे, काय जास्त कोणते आणि कोण आमच्याकडे लक्ष देतच नाही. आता विहीर पण तुमची, तुम्ही ते शुद्ध पाणी सगळं तुम्ही हे वगैरे सगळं पाणी पोचवता या पिकांपर्यंत, तर त्यात पण काही मदत नाही म्हणजे. तर बघितलं तुम्ही, ही मिरची आहे, मुळा आहे, कांदा आहे, गट्टा आहे, वाली आहे, चवळी आहेत. तर असे अनेक कडधान्य, पालेभाज्या कोकणातील माणूस जो आहे तो आपल्या परसबागेत उगवतो. ते धंदा म्हणून करत नाही, मार्केटमध्ये जाऊन मोठमोठ्या किमतीमध्ये विकत नाही, भरघोस उत्पन्न मिळावं यासाठी कीटकनाशक खतं वगैरे वापर करत नाही. आणि
जे काही आहे ते नैसर्गिकरित्या शुद्ध पाणी विहिरीचं देऊन आणि जे येईल ते पीक घेतो, आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करतो. अशी पिकं जी आहेत ती तुम्हाला इतर कुठेही भेटणार नाहीत. फक्त कोकणातच हा जो आहे ती पिकं घेतली जातात. आणि आपण बघतो की कधीतरी रस्त्याच्या साईडला वगैरे हे वाली किंवा काकडी अशा कांदे वगैरे घेऊन बसतात लोक. तर आपण तिकडे जाऊन पण नंतर आपली लोक त्या दरामध्ये वर खाली करणार की नाही 20 रुपयाला नाही, आम्हाला 10 रुपयाला दे असं वगैरे. तुम्ही जेव्हा बाजारात जातात आणि टमाटे वगैरे विकत घेतात, ते कांदे विकत घेतात 40 रुपये किलो, तर 40च रुपये द्यावे लागतात. पण इकडे जे आहेत कोणीतरी बसलेलं असलं तर आपण त्याच्यासोबत जाऊन नाही इकडे इतके रुपयाला दे, वर खाला आपण दर करतो. तर असं करू नका. जर कोणी असेल कोकणातलं भाजी घेऊन त्याला योग्य तो भाव द्या. आणि ही नैसर्गिक ही जी शेती आहे ती अशीच पारंपरिकरित्याने चालावी असंच मी आमच्या आजोबांना सांगू इच्छितो. आणि हा एपिसोड इकडेच संपवतो. आय होप तुम्ही एन्जॉय केला असाल. आपण भेटू नेक्स्ट एपिसोडमध्ये. तोपर्यंत बाय. आणि तुम्ही ह्या बागेत ना, ह्या परस बागेत किती वेळ, कितको वेळ तुझं दिवसातलो किती वेळ जातं? आम्ही सकाळी संध्याकाळी दोन्ही टाइम आम्ही हे थोडं काम करीत असतो. दुपारचं जरा घरात दुपारची विश्रांती, थोडी सकाळी आणि संध्याकाळी मस्त काम केला. पाणी लावायचं, पाणी लावायचं, बरोबर, भंगलणी करायची, दडणी हे गवत काढायचं, असं काम आमचं दिवस. कोकणातलं जीवन कसं मस्त. सकाळ आपण वया तितके काढला, भाजी केली, खाल्ला व्यवस्थित, अडेतडे काय जास्ती काही नाही. तास बरं. विहिरीचं पाणी आहे, 100-200 मीटर विहीर लांब आहे. आणि हे त्यांचं घर. तर इकडून हे माडांना, पोकळीला, बाकी आंबा वगैरे आहे त्यांना हे पाणी पुरवलं. ते बांध टाईप केलं, एक भरल्यानंतर दुसऱ्याला, दुसऱ्या भरल्यानंतर तिसऱ्याला. ॲटोमॅटिक इकडून मग सगळीकडे ते प्रोव्हाइड होतं. ते बघ इकडून ना.